लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मला कोणतीही अडचण नाही। पक्षाचे नेते, राज्याचे विरोधी पक्ष नेते अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करत आहे, पण पक्षात राहूनच महाविकास आघाडी युतीचा धर्म पाळणार असल्याची माहिती डॉ अपूर्व हिरे यांनी उत्तर दिल्यानं ठाकरे गट शिवसेना प्रवेशावरील चर्चेवर सध्या तरी पडदा पडलेला आहे। मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय। अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण पक्षाची बांधणी या मतदारसंघामध्ये करण्याचं काम करतो आहोत आणि एक अतिशय चांगला प्रतिसाद जनतेचा सुद्धा आम्हाला मिळतोय। त्यामुळं असा कुठलाही विचार माझ्या मनामध्ये नाही। अजितदादांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यामुळं मी राष्ट्रवादीत आहे आणि राष्ट्रवादीतच राहणार आहे। मात्र शिवसेनेतल्या आमच्या काही मित्रांनी जी काही सदिच्छा व्यक्त केली त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे। मी एवढंच म्हणेन की येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक असेल, विधानसभा लोकसभा असेल, याच्यामध्ये आघाडी म्हणून आम्ही निश्चितरित्या सोबत आहोत आणि आघाडीचा धर्म पाळू आणि सगळी मिळून एकत्र राहू, एवढंच या प्रसंगी सांगू। मला मी मोकळा चोकळी भूमिका घेणारा माणूस आहे। मी आत वेगळं आणि बाहेर वेगळं अशी कुठलीच भूमिका कधीच घेत नाही। जी असेल ती उघड भूमिका घेणारा माणूस आहे आणि त्यामुळं माझी भूमिका अतिशय स्पष्ट आणि मोकळी आहे। मी राजकीयदृष्ट्या अजितदादांबरोबर आहे आणि अजितदादांबरोबरच राहणार। आपण जर बघितलं गेल्या निवडणुकीत माननीय अपूर्व वाघेरे राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या तिकिटावर लढले व त्यांचा निसटता पराभव झाला आणि यावेळी जर आपण बघितलं का नाशिक शहरातच नाही तर राज्यात महाविकास आघाडीचं वारं आहे आणि येत्या या निवडणुकीत नाशिक पश्चिम विधानसभेतून निश्चित यावेळेस अपूर्व भाऊ हिरे हे निवडून येतील। आणि आपल्याच महाविकास आघाडीचे जे मित्रपक्ष आहे त्यांनीच सांगितलं की भाऊ शिवसेनेच्या वाटेवर, पण शिवसेना हा महाविकास आघाडीचाच एक घटक आहे आणि भाऊ यावेळी निश्चित महाविकास आघाडीच्या माध्यमातून व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढतील व जिंकतील ते कुठेही जाणार नाही आणि या ज्या काही चर्चा आहे या निव्वळ अफवा असून याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये। दरम्यान काही दिवसांपूर्वी माजी आमदार डॉ अपूर्व हिरे यांनी अद्वय हिरे यांच्यासमवेत ठाकरे गटाचे खासदार आणि शिवसेना नेते संजय राऊत यांची भेट घेतलेली होती। त्या बैठकीत धुळे लोकसभा मतदारसंघ, नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ आणि नाशिक लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघांमध्ये निवडणुकींबाबत सकारात्मक चर्चा झाली। काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गट महाविकास आघाडीचे घटक आहेत। राष्ट्रवादी पक्षात मला कोणतीही अडचण नाही। अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करताना पक्षात राहूनच युतीचा धर्म पाळणार असल्याची माहिती माजी आमदार डॉ अपूर्व हिरे यांनी दिली आहे। त्यामुळे ठाकरे गटात प्रवेशाच्या वृत्तावर तुर्तास सरी पडदा पडलेला आहे। तुषार ढेपले, नाशिक न्यूज, नाशिक।